आता बघूया क्रिस्पी. हा हा भाजला. थंड झालेली होती तरी भाजली. बघा वा बघा, असा कमी बेसन असलेली कुरकुरीत भजी ह्या पावसाळ्यात. क्रिकेटची बॅट धरत राहतात तशी धरली या काय गावात मोठ्या गावात लहानपणी आम्ही म्हणे मोठ्या गवताची भजी कर, मोठ्या गवताची भाजी कर. ह्या भाजी ही गवार नाही हा, ही रान भाजी जी पावसाळ्यातच गावता. आणि ह्याची पण खासियत आहे की स्वतःहूनच उगता आणि जुलै ते ऑगस्ट महिन्यामध्येच गावता. नंतर तुमका ही भाजी गावाची नाही. म्हणून आता पटकन मार्केटमध्ये जाया आणि ही भाजी दिसत असत तर घेऊन या. आणि ह्याची काय बनवतलो आज आपण, भाजी नाही बनवतलो, धबधबो पावसाचं पडलेला मस्त गारवो आणि पावसात खरी आठवण आणि मजा कसली असता, भजी. भाजी नाही, भजीची मजा असता. दररोज कांदा बटाटा वांगा ह्याची भजी खाल्ल्यात ना, मग आज तुम्ही या फोडशीच्या भाजीची भजी खाऊन बघा. आणि साधी सोपी पद्धत, हा जास्त किटकिट नाही. आणि सगळ्यांना सोपीच पद्धत आवडता ना जेवण बनवची, म्हणून आमच्या परत नाही तर आपल्या त्यानुसार डोका फोडत बसा ह्याच्यात काय घालूचा, काय रवला, काय नाही. आणि माझं पदार्थ चांगलं झालं की नाही, तो दुसऱ्याच्या पोटात जाणार तेव्हा ताटात पडल्यावर बरोबर तेव्हा काहीतरी सुटकेचा श्वास. आणि सगळ्यात बघा भजी कोणी पण केली तरी ती एक नंबरच होता की नाही, शेवटी बेसन ना. त्याच्यामुळे आज तुमका साधी सोपी पद्धत फोडशीच्या भाजीची जी परत काय कसली नाही भजी करत. गेल्या वर्षी आम्ही कुळदाच्या याची पण भजी केलेली पिठाची. पावसात भजी खायची, कसला भेटत त्याचा घ्यायची आणि करायची. नाही समुद्रावर जाऊन भिजा नेवय, नाही तर मुक्त पावसात भिजा. तुमच्या दारात पडता आता पाऊस तर भिजला आणि मस्त वेगळी, पण त्याची मजा वेगळी हो. क्लायमेट निसर्गाच्या सानिध्यामध्ये, पण तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये भजी गावात नाही, घेऊन जाऊची लागते. घेऊनच जाऊ, घरात बनवा. अशी गरम गरम करायची पावसात भिजून गेल्यावर आऊस करता आणि आम्ही खातो. ही मजा. चला आता करूया रेसिपी सुरुवात. हे बघा ह्याच्या बुतूर अशी माती असता. ही तुमका भाजी करूची आहे ना, तर ही अशी तरी पण दाखवते. ही बघा ही माती असता वाळू. मग ही चांगली साफ करून घ्यायची आणि तुमका भजी करूची आहे तर ही सफेद बाजू काय आपल्याला घेऊची नाही. ही बघा अशी करायची, पण ही खोलूनच घ्यायची, कारण त्याशिवाय ही पाना निकळत नाही. अगदी शॉर्टकट मारूच असा कांदा सर्व जसा धरतला खराट चल बाजूला. म्हणजे कसं भार्गवमुळे जास्त वेळ नाही गावना ना. फक्त पाल्याची भाजी कसल्याही असू दे, तुम्ही काय करूच्या आधी कसे साफ करून घ्यायचे आणि मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचे. पालेभाज्या खाऊची मजा असता, पण साफ करू सजा, साफ करू चिरू वेळ खूप लागतं. वेळ खाऊ शिस्ता पटकन, पण ह्या गोष्टी म्हणून आदल्या रात्री करून ठेवू आहे साफ करून, म्हणजे कसं सकाळी झटकन होता 5 मिनिटात. बघा आता ही आम्ही मुळा कापून झालेली आहे. काही काही बघा तुरे पिकलेत, ते काढून टाक. एवढी गावली आता, एवढी भाजी आहे पण याची भजी एवढी नाही होतली, थोडीच होती. ही पण पालेभाजी आहे, मिठात धुवून घेऊया. पावसाळ्यात मीठ जास्त लागतं ना. चला आता मीठ घातलंय, आता ह्याच्यात पाणी परत एकदा पाणी घालूया आणि धुवून घेऊया. आणि ह्यो जो गबो आहे ना तो तसंच धरायचो. कोसळलास तर तो चिरू नंतर मग परत सोयन करूचो लागतो. हे बघा आता ही फोडशी आपण धुवून घेतली मिठाच्या पाण्यात 4-5 वेळा मस्त धुवून घेतली. आता एका वाईच गळाने गळल्यावर परत एका सुकाक व्हायया. आता हा कॉटनचा कुठलाही कपडा घ्या, मी टॉवेल घेतलंय कॉटनचं. त्याच्यावर आता ही फोडशीची भाजी सुकाक ठेवूया, म्हणजे कसं बेसन कमी लागतं, नाही तर कसं पाणी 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 बेसन भरपूर लागतं आणि भजी मग क्रिस्पी होची नाही. आता ते का बाबू सारखा बांधून ठेवूया ना, हल्ली ना ती. आता ही 15 मिनिटं तरी लागते. पण बारगावाक राग गेलो, रडाक लागलो. आता माझ्या ऐवजी कोणाक नाव घातलास आणि बांधतास. ये इकडे ये, मम्मीकडे ये. चला बघूया आता बाळ झोपला सुकला की काय चुकला बघा. हाय बरा बरा, तरी पण आपण जरासा टॉवेल तसा सुक्याचा बघा, खालीच एवढा भिजला, मस्त सुकली. तर काय घेऊया चिरून, खालीच घेतलेलं आहे. ही भाजी काय बारीक चिरीची गरज नाही, कशी चिरा भजी करूची तरी पण थोडी बारीकच 1-1 इंचाची.
माका चायची पात पण वाटतात. ह्या भाजीक मी काय काय नावा दिलंय ते बघ. तुमका काय आठवतं तर तुम्ही सांगा खाली. गव्हात बोललं, आता चायची पात वाटतात. वाजता पण तशी कांद्याची पात सुद्धा, लसणाची कांद्याची पात पात, सुद्धा. हा. मग लसणाची जरा बारीक तरी असतं, पण चायची पात आणि कांद्याची पात सेम. सेम. हा. कापल्यावर कोण म्हणणार नाही हे कांद्याची पात आहे की फोडशीची भाजी आहे. वाडग्या भर झाला. पण ती आळतली वाडग्यावर. मीठ आधीच टाकलंय पण वाईच काढतंय बघा. चुकून जर तुम्ही पण टाकलाच तसा करा. कारण आपल्याला काय करूचा, मिठात कांदो घालून हे कोलसवून घ्यायचा आणि त्याच पाण्यात पीठ मावत तितक्या. आता ही जागा नाही होची, मग ताट घेऊचा लागतला. होय होय, ताटच घ्यायचं लागतं. बघा कधी कधी रेसिपी करताना असा पण होता. आता हे मिरची सर्वच म्हणता हिरवी मिरची गमना नाही म्हणून मी काय केलंय, पिके पिके मिरची घेतलंय. आता हे गमतले लाल आणि लसूण घेतलंय बारीक चिरून. मस्त चव लागतं पण लसूण घालून बघा. आणि आपलं उरलेलं कांदो. ही भजी अशी नक्की करून बघा. आता मळून घ्या. म्हणजे कसा बेसन किती लागताला तो अंदाज येतो. कांद्याक आणि एका पाणी सुटतात भाजी. बघा आता भाजी किती आळली. आता यो ओ मी आधीच चुरून ठेवलेलं आहे म्हणून टाकून देतोय. नाही तर तुम्ही म्हणशाल आज नाही ओ हातेवर चोळले नाही. ओ टाकू होय, बादाचा नाही बेसन. आणि भजी ओव्याशिवाय अधुरीच असता. तिचा जो खमंग ओव्याचो येता ना दाताखाली तो छान लागता. चला आता या वाडग्यात आळली भाजी, म्हणजे मळून मळून एवढा पाणी सुटला. आता वरून मी बेसन घालत जाते. बघूया आता किती बेसन लागतं. बेसनाचा अंदाज तुमचो. तर पाणी किती सुटतात त्याच्यावर. हा चला मळा. तुमका हवंय तर तांदळाचं पीठ वाईज घाला. हो, 1 चमचो घालू पयो की त्या क्रिस्पीनेस पण येतलो. वयच ना तांदळाचं पीठ भाजीत घातला की जरा बरा आहे. किती 2 चमचे ना वहिनी. 2 चमचे. 1 आणि हे 2 चमचे तांदळाचा पीठ. कारण बेसनचा आता अंदाज येतो ना तांदळाचं पीठ घातलेलं. हो झालं काय ठेवत आपण को. आता ह्याच्यात माझी फेवरेट गोष्ट जिरा वायचा. जिरा पण टाकून बघा, मस्त दाताखाली येताना तेव्हा भजी खूप चांगली लागते. आता वहिनी तिथे पीठ मळून ठेवताना तोपर्यंत मी ही काईल घेतले आणि त्याच्यात घातलंय ऑइल. आणि आता वहिनी काय म्हणता माहितीये, मगाशी मी माझा फेवरेट जिरा घातलाय. मग भाजीमध्ये ना जिरा आणि ओवा घालूची भारी सवय. आणि लसूण आणि आला सुद्धा घालते मी असा वाईस किसून किसून. पण आज आला नाही घालू ना, महाग झाला. तसा आम्ही झाला ना टमाटर बरोबर आला महाग आला महाग म्हणाल तर. पण तुम्ही तुमच्याकडे आला असाल तर वाईस किसून टाका. 1 नंबर भजी लागता. आणि माझी भजी घरात सगळ्यांना आवडते. तर असं हातात जरी काय कमाल काय माहिती नाही, त्याकाच म्हणतात हाताची कमाल. काय काय गोष्ट बोलतात ना फसणत नाही, त्यातलं माझं भजीचा प्रकार फसणार नाही. तर वहिनी म्हटलं आज फोडशीच्या भाजीची आपण भजीच करूया. दररोज भाजी तर खाल्ली ना 4दा खाल्ली. तर म्हटलं दररोज आठवड्यातून एकदा तर खावी. तर म्हटलं आज भजी खाऊया. पाऊस पण लागता बाहेर आणि जाऊचा हा खैतरी बाहेर. पण मी बोलूचा रावला बाजू पुढचाच बोलूक लागला. ह्या बोलला मी जिरा टाकते. मला वेळवेळी काय तर कालवूच्या आधी सांग एकदा तेलात गेल्यावर तुझा काय टाकून होय होय होय, तो जोक राहुलो सांगूचो. तो जोक सांगा. ही बघा ही अशी हिरवी मिरची लाल झालेली असा हिरव्या भाजी मध्ये दिसते. अशी भाजी हातात येऊ बाई सोडी. ही बघा अशी अशी उचलायची आणि अशी ढकलायची. तोपर्यंत बेसन घालू या. चला वहिनी तुमका सांगल्याने तुम्ही वडे 3 टाकले. आज भजी चुकान 3 नको टाकू. कसले वडे? ते आपण कोंबडी वडे केले ना, 2-3 कमेंट केले वडे 3 टाकू सारखे. पण पहिलं वडं तर आम्ही एकच टाकलेलं. नाही ते काहीतरी 3 आहात. बघा आता व्हिडिओ झाली 4 झाली. भजी 4 काय 4च्या वर होत 7-8 होत. भजी मोठी नसतात, वडे मोठे असतात. आणि या कायलीमध्ये बघा हय 1 वडो, हय 1 वडो, हय 1 वडो 3 राहतले. 4 वडे म्हणजे बारीक बारीक करू वडे. बघा वडे करता करता लाईट पण येते. वड्याचं नाव घेता रिली लाईट. आज लाईटीचा हॅपी बर्थडे आमच्या. आता आम्ही भजी तळत होतो ना, तेवढ्यात घेतली आम्ही ही तवो. काहीचं भाव घेतलो. हा तर बघा पावसाळ्यात कसा होता बघा, त्याला जंग येता. गंज पकड. हा गंज पकडता सर्रास होता ही गोष्ट. आपण काईल मध्ये कसं कायमचा ऑइल असता, तिका तेल असता, बेड्याक पण तेल लावतो. तवो कसो कशाक वापरलो की घासून उभो करतो. हा त्याच्यामुळे आता तुमका दाखवता ही जंग काढू गई तर काय करू. आता तेल लावू खोया हे का. हा थांबा आता ना वाय तेल घेते नाही तर ही जंग ना चांगली नाही. बघा आता ही असं तेल घेऊया
आणि चोळू वया असा हातात म्हणजे ही तुमका हातात चोळा, ब्रशने चोळा. ही तुमका टीप. तर चकाकतं. हा. आणि ह्याच्यानंतर तेल लावून असंच ठेवलास तरी चालत नाही तर मागून घासून मागे पण लावूया हा. दाखवा जंग गेलीच असतली. घासून हे करायचो वापरायचो. हा नाहीतर ही जाय तेलाचा जंग आपल्या पोटात हा हे बघा हे बघा. हे येते. हा त्याला सुद्धा आता वाईट तेल म्हणजे पूर्ण चोळून घेऊ. च्या खालीच ही बघा, करा. अशी जरा ना हिरवीच अशी दिसतं कारण ही भाजी कोळशीच्या भाजीची आहे ना त्याच्यामुळे. आता ही झालेली आहे शिजली काळपट होक देऊ सारखी नाही हा. शिजलेली गमता नाही बघ ना. तो कांदो आणि बेसन जरा जरा आणा. असा वाईच तेल गळत ठेवूया. आता आपण काहींचं भाव घेतलं त्याका कधी तेला नाव घालायचा. ही बघा आवाज येता. मस्त कुरकुरीत झालेली आहे कोळशीची भजी. चवीत पण भारी. हा भारी खरंच भारी. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता ही बारकीची उरलेली वैली तळून घेता तसं मी खाऊन घेऊ काय नको ना एकत्र बसून खाऊ केला एकत्र ना. आता जेवूचो टाइम झालो ना. हा. आणि भजी कशी जेवचे आधीच करूची असते. हा. बघा A1 पावसाळ्यातली भजी तयार झालेली आहे. आता फोडून दाखवा. आता बघूया क्रिस्पी. हा हा आणि आतून भाजला. थंड झालेली होती तरी भाजली. बघा वा बघा असा कमी बेसन असलेली कुरकुरीत भजी ह्या पावसाळ्यात आनंद घ्याच घ्या. ही आमची फोडशीची भाजी आणि ह्या माझ्या भार्गवचा खाना तो मगासपासून विचारू भूक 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 करत होता. तर ह्याची रेसिपी काय माहिती चपाती ह्याची रेसिपी तुमका दाखवतो की कशी बनवतात. तुम्ही जेवतास ना हा. भात डाळ चपाती खातास ना मग ते आता चपाती नको. कशी बरोबरी ती आयडिया आता ती आयडिया तुमच्यावर लवकरच आम्ही शेअर करतो. तोपर्यंत ही फोडशीची भजी बनवून बघा. भार्गव नागड सुसू नाही आमच्या पावसात जास्त सुसू करतात ना. आणि भार्गव, हा करा. पावसात म्हटल्याबरोबर पावसात अशी फोडशीची हा, भजी हे बघा इतकी स्वादिष्ट होताना आणि गरमा गरम खायची मजा. आता फोडा. चुरचुरले तो आवाज भारी येता. आपण चुरचुरीत भजी यावा आधी तुम्ही खावा. खूप पहिलं जास्त मान पुढे गेला. तुमचं. हा. जरा वाईट गरम हा म्हणून ही येऊची ही असा परब किचन वर. त्याच्यासाठी काय करूचं लागतला परब किचन लाईक करूचा लागतला शेअर करूचा लागतला बाकीच्यांका. हा. चला, भेटूया पुढच्या रेसिपी. धन्यवाद.